नंदुरबार जिल्हा दुष्काळी जाहीर करावा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने नंदुरबारला मोर्चा काढण्यात आला. नवापूर चौफुलीपासून सुरू झालेल्या या मोर्चेचे नेतृत्व जिल्हाध्यक्ष घनश्याम चौधरी यांनी केले. या मोर्चात शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. नंदुरबार जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली असून शेतकरी कमालीचा हवालदिल झाला आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्हा दुष्काळी जाहीर करावा, रखडलेल्या सिंचन प्रकल्पाचा निधी उपलब्ध करून देण्यात यावा आदी मागण्यांसाठी शेतकरी मजुरांनी हा मोर्चा काढला होता. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. या वर्षी नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक मोठ्या प्रमाणात दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. शासनाच्या वारंवार चुकीच्या माहितीमुळे शेतकरी संभ्रमित झालेला आहे. कधी 4 जिल्हे कधी 2 जिल्हे या पद्धतीमध्ये दुष्काळ घोषितची यादी डिक्लेअर केली जाते, पण आत्तापर्यंत एकही प्रिंट मीडियामध्ये किंवा याच्यामध्ये कुठं ती यादी डिक्लेअर झालेली नाही. आणि आता नवीन एक यादी डिक्लेअर करण्यात आली, त्याच्यात नेमके 2 तालुके हे वगळण्यात आलेले. या जिल्ह्यामध्ये परिस्थिती बघितली तर शेतकऱ्यांची नातोनात अशी दुर्दैव अवस्था झालेली आहे. पिकं वाहत आहेत, शेतकऱ्यांना 75% या वर्षी उत्पन्नात घट निर्माण होणार आहे. आणि शासनाने याच्यावर फक्त अभ्यास करून फक्त उडवाउडीचे जर समजा उत्तरं देत असतील तर स्वाभिमानी शेतकरी संघटना नंदुरबार जिल्ह्यामध्ये तरी आक्रमक भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही.